जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल तो स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, तर आज आपण एक खूप कडक एडिटिंग घेऊन आलो मित्रांनो। फक्त व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि बिना स्किप करता बघा। ऑल मटेरियल लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। आणि मटेरियल डाउनलोड करण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम आला मित्रांनो तर आपला टेलिग्राम तुम्ही जॉईन करा, तिथं मी डेली मटेरियल ते अपलोड करत राहतो। आणि डेमो व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट हवा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करा। इंस्टाग्रामवर मी डेली डेमो व्हिडिओ सोडत राहतो। तर चला मित्रांनो, तुमचा व्हिडिओ वेळ न घालवता आपण तुम्हाला डेमो दाखवून की तुम्ही डेमो बघून घ्या मित्रांनो। मित्रांनो, हा डेमो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका। आणि ज्यांनी मला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ एडिट करण्यात तुम्हाला अलाइट मोशनची जरूरत पडणार आहे। अलाइट मोशनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये वॉटरमार्कची आहे मित्रांनो। टेलिग्राम जॉईन करसान तुम्ही तर तुम्हाला बिना वॉटरमार्कची न्यू एपीकेची लिंक आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो। तर अशा प्रकारे आपली बिटमॅप प्रोजेक्ट आहे मित्रांनो। तुम्हाला ते तुमच्या अलाइट मोशनमध्ये आहे ती इनपुट करून घ्यायची आहे मित्रांनो। मी सर्व बीट तुम्हाला लावून दिलेले आहे मित्रांनो। तुम्हाला फक्त फोटो ॲड करायचे मित्रांनो। तर फर्स्टला येऊन जायचं, फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं मित्रांनो। तुम्हाला अशा प्रकारे फर्स्ट बीटपर्यंत आला तुम्हाला प्लसला टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये व्ह्यू आलो मित्रांनो। तुम्हाला अशा प्रकारे आपले राधाचे फोटो आहेत ते आपण ॲड केल्यावरती तर तुमचे ॲडजस्ट होतो वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे फिल स्क्रीन केल्यानंतर मोबाईल ट्रान्सफर जाऊन मित्रांनो तुम्हाला ते 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला 1 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला समोर घेऊन घ्यायचं। अशा प्रकारे तुम्हाला ते ॲडजस्ट करून घ्यायचे मित्रांनो। आणि अशा प्रकारे या आवराचे ऑप्शन समोर घेऊन मित्रांनो या ट्रिम टू राईट करून घ्यायचं, 105 कट करून घ्या। अशा प्रकारे तुम्हाला सर्व एक करून सर्व फोटो ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे 3 डॉटवर फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन झाल्यानंतर मोबाईल ट्रान्सफर जाऊन तुम्ही अशा प्रकारे त्याला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो सेंटरला। अशा प्रकारे करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या मानाच्या ऑप्शन समोर घेऊन 105 अशा प्रकारे कट करून घ्या। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो आहेत ते ॲड करून घ्या। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले सर्व फोटो आहे जे ॲड करून झाले आहे मित्रांनो। तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं, अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या मित्रांनो। तुम्ही आपण व्हिडिओ जास्त लांबू शकत नाही म्हणून त्यासाठी आपण फोटो ते ॲड करून घेतले मित्रांनो। तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं मित्रांनो। तुम्हाला एक मी ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो, तो अशा प्रकारे आहे तो ॲड करून घ्यायचा आहे। फर्स्टला आल्यानंतर तुला वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो। आणि जिथपर्यंत आपली फर्स्ट बीट आहे तिथपर्यंत ठेवायचा आणि एक्स्ट्रा पार्टीने ऑप्शनने कट करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला एक आयफोन इमोजी देईन मित्रांनो। आयफोन इमोजी अशा प्रकारे आहे मित्रांनो आपली ते अशा प्रकारे मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे थोडी छोटी करून घ्या। अशी छोटी इथली पण छोटी केली चालते मित्र। तुम्हाला सांगितलं की तुम्ही छोटी करून घ्या, तुमच्या मनात तुम्ही ॲडजस्ट करू शकता। अशा प्रकारे सेंटरला ॲडजस्ट केल्यानंतर जिथपासून आपली फर्स्ट बीट जिथपर्यंत आपली फर्स्ट बीट आहे तिथपर्यंत ऑप्शनने लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं। तुम्हाला एक ब्लॅक शॅडो दिला मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा। ब्लॅक शॅडो आपला अशा प्रकारे आहे मित्रांनो, तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो। हा ब्लॅक शॅडो आपला तुम्ही अशा प्रकारे तो ॲड करून घ्या मित्रांनो। आणि समोर घेऊन मित्रांनो मोबाईल टाकून 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या। अशा प्रकारे झूम करून घ्या मित्रांनो आणि त्याला थोडं ॲडजस्ट करा मित्रांनो इथं। आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत त्या बीटला अशा प्रकारे लावून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला फर्स्टला वापस येऊन जायचं मित्रांनो फर्स्ट बीटपर्यंत अशा प्रकारे। तुम्हाला राधा नावाची एक टॅक्स पेंज दिली आहे मित्रांनो, ते तुम्ही ॲड करून घ्या। अशा प्रकारे राधा नावाची आपली जी टॅक्स पेंज आहे मोबाईल टाकून जाऊन 1 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे तिला याचा खाली ॲडजस्ट करायचे मित्रांनो। खाली ॲडजस्ट केल्यानंतर तिला मोबाईल टाकून तुम्ही थोडी मोठी पण करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे आणि त्याला ॲडजस्ट करून घ्या। तुम्ही तुमच्या हिशोबाने ते ॲडजस्ट करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे करून घ्या। जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्या ऑप्शनने अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबल्यानंतर तुम्हाला आता आपल्या इथं एक इफेक्ट पेस्ट करायचे मित्रांनो, बाकी झालं आपलं। तर तुम्हाला बॅक यायचं आपले शेक प्रेसेट ते ओपन करून घ्यायचे मित्रांनो। शेक प्रेसेट तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये ते इनपुट करून घ्या मित्रांनो। आयफोन इमोजीचा जो इफेक्ट आहे मित्रांनो, तुम्हाला ती इफेक्टवर इमेजवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जो इफेक्ट कॉपी करून घ्या। कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपलं जे मेन प्रोजेक्ट चालू आहे मित्रांनो ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे। ओपन केल्यानंतर तुम्हाला जो आयफोन इमेज आपण ॲड केला त्याच्यावर तो टॅप करून 3 डॉटमध्ये इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्ही शेक प्रेसेट आपली ते पुन्हा ओपन करून घ्यायचे मित्रांनो। आणि जो 2 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो, तो तुम्हाला इथं मी लिहून दिलेला आहे मित्रांनो। तुम्हाला 19.5 पर्यंत तो ॲड करायचा आहे। हे बघू शकता मित्रांनो तुम्ही 19.5 पर्यंत तो ॲड करायचा मी ऑलरेडी तुम्हाला लिहून दिला आहे। अशा प्रकारे फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट झाल्यानंतर बॅक घेऊन जायचं आपली मेन प्रोजेक्टमध्ये। मेन प्रोजेक्ट जो चालू आहे ते त्याच्यामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत घेऊन जायचं मित्रांनो या एरोच्या ऑप्शननी। आणि 19.5 पर्यंत हा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे। कशा प्रकारे पेस्ट करायचं तर अशा प्रकारे फोटो टॅप करून घ्यायचा, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। तर तुम्ही मित्रांनो ॲड करून घ्या। मी तुम्हाला डायरेक्ट शेवटचा फोटो दाखवतो 19 पॉईंट अशा प्रकारे 19 पॉईंट मित्रांनो
ही मोठी बीट आहे मित्रांनो. या मोठ्या बीटला हा इफेक्ट पेस्ट करायचा. याच्यानंतर जो मग आपण दुसरा इफेक्ट पेस्ट करू मित्रांनो. तुम्ही हा इफेक्ट इथपर्यंत अशा प्रकारे तो ॲड करून घ्या. चला तर मित्रांनो तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले सर्व इफेक्ट आहेत ते ॲड करून झाले मित्रांनो. आता तुम्हाला बॅक यायचे आपले शेक पेस्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो आणि 19.5 नंतरचे जितके फोटो राहिले आपले मित्रांनो इफेक्ट पेस्ट करायचे तितक्यांना तो इफेक्ट पेस्ट करायचा. अशा प्रकारे शेक पेस्ट ओपन करून घ्या मित्रांनो. शेक पेस्ट ओपन केल्यानंतर जो तुम्हाला लास्टचा इफेक्ट आहे मित्रांनो तो कॉपी करून घ्या. अशा प्रकारे इफेक्ट म्हणजे 3 डॉट म्हणजे कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. बॅक आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 19 तुम्हाला 5% जितके फोटो राहिले आपले मित्रांनो इफेक्ट पेस्ट करायचे तिथे तो इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो. ज्यांनी लाईक कमेंट शेअर केले नसेल त्यांनी मित्रांनो लाईक कमेंट शेअर करून घ्या. आणि मी तुमच्यासाठी मराठीतून अशाच प्रकारे एडिटिंग घेऊन राहतो मित्रांनो. मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो आणि लाईक करा. लाईक एकदम फ्री असते मित्रांनो. पैसे लागत असतील तर मी देतो मित्रांनो, पण लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला समजेल. नाही तर तुमचा एखादा मिस्टेक होऊ शकते मित्रांनो. आणि जसा माझा डेमो व्हिडिओ आहे तसा तुमचा स्टेटस तो आहे तो बनू शकणार नाही मित्रांनो. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही सगळं फोटो इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो शेवटपर्यंत. तर भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. या आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं मित्रांनो. चला तर भेटू. धन्यवाद.